नमस्कार. कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि काल आम्ही बनवलेला काय बनवलेला सूप, व्हेजिटेबल सूप बनवलेला आम्ही. कारण थंडी लागते आहे, तशा गुलाबी थंडीत व्हेजिटेबल सूपची व्हिडिओ आम्ही बनवली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अरे बे तिला राग आलाय कारण ती ना काय करत होती माहिती आहे, माझा ट्रायपॉड ना पायाने हलवत होती, तर मी तिला ओरडली. म्हणून ह्या बावलीला म्हणजे राग, पण तिचा राग लगेच जातो. पण कशा जातो राग? अले बाई अले बाई अले बाई. हां, तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि ऑलला सिलेक्ट करा. नाही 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 आणि आमची व्हिडिओ पूर्ण बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला साहित्य मी लिहून देणार आहे. तर इथे मी कोणकोणत्या भाज्या घेतल्या आहेत ते आपण बघूया. तर मी इथे कांद्याची पात घेतली आहे. त्याच कांद्याच्या पातीचा कांदा, थोडासा फ्लॉवर, थोडासा भोपळा, थोडीशी गाजर, थोडीशी शिमला मिरची, आता मटर आले आहेत मार्केटमध्ये ते घेतले आहेत आणि कोबी चिरून घेतला आहे. तुम्हाला हव्या त्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये भाज्या घेऊ शकता. स्टेप दुसरी, कढई घेतली आहे, ती चांगली गरम केली आहे आणि एक मोठा चमचा मी तेल घेतला आहे. तेल, तूप किंवा बटर तुम्ही कशाचाही वापर करू शकता. पियायचा सूप. तुला बघायचंय सूप? अजून बनवलं नाही, काही नाही. हां, बनवते मी बघ. इथे मी एक लसूण घालून घेतला आहे. लसूणचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. ते चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. ते चांगले परतून झाले की इथे आपल्याला घालायचा आहे कांदा. हा कांद्याच्या पातीचाच कांदा आहे. जर कांद्याच्या पातीची भाजी नसेल तर तुम्ही आपल्या रोजच्या वापरातल्या कांदा बारीक चिरून इथे फोडणी देऊ शकता, म्हणजे घालू शकता. कांदा हा चांगला परतून झाला की आपल्याला सर्व भाज्या स्टेप बाय स्टेप इथे घालून घ्यायच्या आहेत. जसं मी इथे कांद्याची पाती, फ्लॉवर, कोबी, गाजर, मटर सर्व भाज्या एकत्रच अशा करून घालत आहे. आणि या भाज्या ज्या आहेत व्यवस्थित आता परतून घ्यायच्या आहेत. आणि ही जी क्रिया आहे म्हणजे परतण्याची व्यवस्थित, ही आपल्याला 2 ते 3 वेळा करायची आहे. तर आता मी ह्याला व्यवस्थित परतून घेतला आहे आणि झाकण लावून ठेवून देणार आहे 2 ते 3 मिनिटासाठी. 2 ते 3 मिनिटांनंतर परत आपल्याला हे झाकण काढायचं आहे आणि परत आपल्याला भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आणि अशा वेळी गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. तर हे 2 ते 3 वेळा करायचं. 2 ते 3 वेळा आपल्याला थोड्या थोड्या भाज्या ह्या परतून घ्यायच्या आहेत. याने काय होणार, भाज्या ह्या चांगल्या क्रिस्पी होतात. आणि आता मी घातलं आहे याच्यामध्ये 1 ग्लास पाणी, चवीनुसार मीठ आणि परत हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहे मिश्रण. आणि झाकण लावून परत ह्याला चांगली उकळी काढणार आहे. भाज्या चांगल्या शिजवणार आहे. 10 मिनिटातच ह्या भाज्या चांगल्या शिजवून निघतील. परत आपण इथे चेक करूया भाज्या कशा शिजल्या आहेत की नाही. तर हे बघा, भाज्या चांगल्या आता शिजत आहेत. एखादी भाजी तुम्ही हाताने प्रेस करून बघा. आणि थोडंसं घट्ट झालेलं, तर मी इथे 2 ग्लास पाणी घालत आहे. सूप कसा थोडासा पातळ हवा आणि थोडासा जाडही हवा. आणि हे मी घेतलं इथे कॉर्नफ्लॉवर पेस्ट. काय ते सूप मध्ये टाकायचे बेटा? दूध नाही, ते पावडर आहे, पावडर कॉर्नफ्लॉवर. तर सूपमध्ये मी पाणी वाढवलेलं परत 2 ग्लास, तर त्याच्यानुसार मी थोडंसं मीठ अजून घालत आहे. तर तुम्ही ते चेक करा तुमचं मीठ लागलं आहे की नाही व्यवस्थित सूपला, तरच मीठ घाला. आणि आता ह्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवरची जी पेस्ट बनवून ठेवलेली ती घातली आहे. सर्व मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काळी मिरी जी मी खलबत्त्यामध्ये खोटून घेतली आहे तीही इथेच टाकत आहे. आता या स्टेपला सगळं व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. मस्तच वाटतंय. आणि ह्याला चांगली उकळी काढूया. वाव, आपला मस्तपैकी सूप तयार झालेला आहे. बघा, एकदम असा थिकनेस, जाडपणा सुद्धा आलेला आहे आपल्या सूपमध्ये. तर नक्की थंडीत असा गरमागरम सूप या, हा मुलांना पण द्या, मुलं पण आवडीने खातील. आणि हा सूप 3 जणांसाठी होईल. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला साहित्य देतच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर कशी वाटली आमची रेसिपी? आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करा. तोपर्यंत बाय बाय.